पेडणेच्या विस्काउंट ऑफ पेडणे स्कुलांत रोटरी क्लबान मुतारी बांदून दिल्या. रोटरी क्लबाचो डिस्ट्रिक्ट गव्हर्नर डॉक्टर सागरामजी पाटील आनी हेर मानेस्त पेडणे हांगासर जाल्ल्या ह्या कार्यक्रमाक हजर आसले. एकमेव आमचा क्लब असा आहे की ह्या क्लबने CSR फंडच्या अंतर्गत हा एवढा मोठा प्रोजेक्ट गेल्या वर्षी पूर्ण केला आणि ते सगळं श्रेय जातं आहे. आम्ही नवीन होतो परंतु आम्हाला योग्य मार्गदर्शन आमचे GSR मेनन सरांनी केलं. AG कृष्णकुमार सर आता उपलब्ध नाहीत. हा ज्यावेळी ग्लोबल ग्रँटच्या माध्यमातून होतो त्यावेळी हे सगळं डॉक्युमेंट केल्याशिवाय ती ग्लोबल ग्रँट अप्रूव्ह होत नाही. पण आज आपण ग्लोबल ग्रँटच्या माध्यमातून केलेलं नाही, आपण CSRच्या माध्यमातून केलं आहे. तरी या सिस्टम जर आपण इम्प्लिमेंट केल्या तर त्याची सस्टेनेबिलिटी अँड ड्युरेबिलिटी राहील. हा प्रयोग तुमचा सदैव चांगल्या तऱ्हेनं पुढं जाईल. अन्यथा इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं सोपं आहे, पण ते इन्फ्रास्ट्रक्चर मेंटेन कशा पद्धतीनं करायचं आणि कुणाची जबाबदारी आहे, कोण त्याला जबाबदार आहे, हे सगळं क्लिअरली डॉक्युमेंटेड असेल then that it becomes very useful for the sustainability of the project. So I would request you sir ki ensure that you have a document made wherein हात आपल्या धुवायचे आहेत कसे आणि who is responsible for which activity as far as the maintenance is concerned.